स्वागत आहे भावांनो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर। आपण आज हे शिकणार आहोत की असा इलेक्शनचा प्रोफेशनल प्रकारे बॅनर एडिटिंग कसा बनवायचा ते आपल्या मोबाईल फोनमध्ये। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा भावांनो। व्हिडिओ चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉनला क्लिक करून ऑल वरती ठेवा भावांनो, कारण मी काय नेक्स्ट टाइमला व्हिडिओ अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पोचेल भावांनो। तुम्ही लगेच व्हिडिओ बघू शकता। आणि या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेलं आहे त्याचा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथनं तुम्ही डाउनलोड करा भावांनो। आणि त्यात झिप फाईलला एक प्रकारचा पासवर्ड आहे ते या व्हिडिओमध्ये मी 3 स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघून ते पासवर्ड मिळवा भावांनो। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक करा। पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते कमेंट करून मला कळवा भावांनो। या व्हिडिओला तर 100 लाईक झाल्यावर मी तुम्हाला सगळं मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करतो भावांनो। लवकरात लवकर लाईक करा, त्यामुळे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळणार आहे। अरे तुमने जो देखा है सोचा है समझा है जाना है वो मैं नहीं, वो मैं नहीं। लोगों की नजरों ने मुझको यहाँ जो भी माना है, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा।
अरे तुमने जो देखा है सोचा है समझा है जाना है वो मैं नहीं वो मैं नहीं लोगों की नजरों ने मुझको यहाँ जो भी माना है कि एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा।